शर्ट पीस आणि नारळ कोणी दिला विचारते का? मग आणि ताटली दिला ती तेव्हा. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरण बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप दिवसांनी स्वागत. मित्रांनो, आज बाजार आहे आणि मे महिन्यातलो बाजार आज म्हणजे आपल्या सीझनमधलोच बाजार. तर बरेचसे मुंबईवाले आणि बरेचसे व्यापारी मे महिन्यात येतात आणि बाहेर एवढं ट्रॅफिक झालं ना, भरपूर ट्रॅफिक झाला. मी आत्ता पण स्टुडिओमध्ये बिझी होतोय, पण तरी पण मला वाटला की आज बाबा व्हिडिओ करून टाकूया, कारण बाहेर एवढा ट्रॅफिक झाला ना. मी तुमच्याकडे ट्रॅफिक पण दाखवतोय आणि बघू काय काय नवीन इला ना, म्हणजे सीझनमधल्या बाजारात आपल्या काय काय व्यापारी नवीन इले किंवा कोण नवीन इले आपण बघूया. चला आपण डायरेक्ट, बाकी जास्त काय न बोलता डायरेक्ट आपण बाजारात जरा फिरून येऊया, एक फेरफटको मारून येऊया, बघूया बाजार किती भरलो आणि कसं भरलो आपण. चला. आपल्या स्टुडिओकडनं दिसता बघा, आपल्या तिकडे नाक्यावर भरपूर गाडी आहेत, ते बघा ते दिसतात. ते ही एक ST ते समोर 4 व्हीलर आहेत, त्याच्या पुढे परत पुढे 4 व्हीलर आहेत सगळे. आणि त्याच्या मागे ना आतमधल्या रोडला म्हणजे मालडी रोडला तो बघा एक डंपर दिसता, हे आपल्याला दिसतात या छत्रीच्या वरती. त्याच्या पाठी परत एक ST तर बघूया, आता फिरून बघूया जरा बाजार किती भरलो होतो खालपर्यंत. हे म्हातारे हॅपी बर्थडे. फोटो काढले त्या दिवशी किल्ला ना, फोटो काढलाय तुझं काढलं. आज काय हाणूक नाही तू जास्त मासे? मासे आमका गाडी नाही. कसली गाडी नाही? रिक्षा नाही जाऊ किंवा आमका. तुझी रिक्षा होती ते काय केलं? ती ओरोशी खिचली. काय केल्या? जागरणा गेलो, गाडीच नाही. जास्त मासे आणलं नाही तू, खेनी ST आणलं. काय करू, माझं जीव माका नको जन्म झाला. माका ठेव ना कामाक तुझ्याकडे. तू तुझ्या आवशी बापाशीच लक्ष लाभ जा, माका नको. एवढं भेटणार काय भेटणार? असं शिंगड्यांचा वाटा. शिंगडा मस्त आणल्या ना ती बघा, मोठी मोठी आहेत शिंगडा. आई नेल्या ना, हे बघा मोठी शिंगडा. आणि हे आपले खाडीतले मासे सगळे. कसले होते मासे? शेतका आहेत सगळी. तुका काय समजतात मासे? तुका काय समजतात तरी माशातला? बघा मगाशी तुमका दाखवत होते ना, तो डंपर येऊ बघा आता इलो बाहेर. आणि त्याच्या मागे परत ST. आपल्या काय घेतलं? बांगडे आणि एवढे मासे कोणा घेतलं? पावसाळ्याची सोय, सुकी मासे. 1 तास झालं तरी अजून ती गाडी थयचा नाक्यावर, बाकीच्या गाडी सुटत नाही. जवळजवळ 1 तास झालं ट्रॅफिकमध्ये. बाजारपेठेत ट्रॅफिकचं खूप मोठा प्रॉब्लेम आहे मे महिन्यात सीझनमध्ये. हे बघा सगळे पाठीपर्यंत गाडी लागल्यात. मध्ये राहू काय, उन्हात राहा घ्या आतासा, उन्हात राहा घ्या. तुम्ही यावा जरा हगडे यावा, बाहेर यावा. उन्हात राहला तर सूर्य भियातलो तू. चकाकतली म्हणून सांग, चकाकतली उन्हात रावल्यानंतर. 2 ST तर ही दुसरी ST आणि त्याच्यानंतर परत ती बघा पाठी एक ST लागली. तिसरी ST पाठी. अरे खेका ते उगाच काय कामाचे नाही हे खेका. बाजारात ह्याच लोकांची गर्दी जास्त. मित्रांनो, वरून एक ST आता आणि STतून आपण बघूया बाजारपेठ आपली कशी दिसतात. ती मी ट्राय करते, वरती जाऊन STत बसन खाली दत्त मंदिरापर्यंत आपल्याला कसं वाटतं बघूया. तर मित्रांनो, ही आपली ST आहे, मसुरे ST. आणि ST मधले ही लोक ट्रॅफिक भरपूर आहे इकडे. आपण ST मधनं बघूया कसं दिसतं आपलं बाजार. मित्रांनो, आपल्याला फक्त बघूचा होता की ट्रॅफिक कशामुळे होतात. हे बघा, हे छत्रे आहेत ना लावलेले बाजूक, हे छत्रे सगळे आहेत त्याच्यामुळे. आणि त्या साईडला सगळे आपले मोठे मोठे गाडी आहेत, ते बघा टेम्पो ट्रॅव्हलर. त्याच्या पुढे पण आपल्याला दिसतं की पूर्ण ट्रॅफिक आहे खाली दत्त मंदिरापर्यंत. त्याच्या पुढे पण एक डंपर आम्ही तुला आपल्याला.
हे आता आमच्या घराच्या बाजूकच इलो आम्ही आणि पुढसून जरा आता ट्रॅफिक कमी आहे तरी एक डंपरवाला होतो खाली व्हाळावरच थांबलो म्हणजे दत्त मंदिराच्या मागे. इकडे आपला सुंदर काकाचं दुकान आहे. मित्रांनो आता दत्त मंदिराला आम्ही इकडे आता उतरते आणि इकडनं चालत जातोय परत रिटर्न. बस धन्यवाद. तर मित्रांनो आपल्याला आता सुमित मिळालो हा. त्याच्यावर आता परत बाईकने मी जातोय माझ्या दुकानाकडे. तुमका तापण दाखवते मी ट्रॅफिक. बाजारपेठेतली ट्रॅफिक तुमका माहिती असेल कशी आहेत ती. होय तर वर्षा का काय ऊन लागता ना भरपूर. ऊन तर भरपूरच आहे इकडे बाजारात. आणि माझ्या कॅमेऱ्याची बॅटरी पण आता लो झाली आहे. ट्रॅफिक झाला रे. तरी आपला मित्र सुमित ज्याने आपल्याला सोडल्या. सांगा तरी कशी शेकडा. 60 रुपये शेकडा. हा हा काय कमी नाही. हो कमी नाही का. 40 द्यावा सगळं. 40 शेकडा. विसान कशी तुम्ही आमचे रोजचे आहे ना दुकानदार. असं काय करता. इथला 3 आहे. धारात 3 दिली आहे. इकडे इकडे म्हणजे वसूल केले. काल असं काय घेणार. पाव दे पहिले. हो घ्या पैसे. चांगलं रे 3 आठ.
आपल्या पप्पू काकाचा हॉटेल हा हॉटेल चैत्राली. हे आपल्या नितीनचा नवीन सलून हा आत्ताचा. सगळ्यांनी बघा ज्याका माहीत नसत त्यांनी मस्तपैकी केलेला. नितीनच्या घराचा गृहप्रवेश झालो आणि झिलाची काय झिलाचा बड्डे आजच आहे ना, काल झालो. त्याची पार्टी आज हा. आमका काय आमंत्रण नाही तरी पण आम्ही जातलो. जावसा लागता मित्र आणा म्हणून. परत ते का राग येत मी नाही गेलोय तर. होय ना रे. मग तुझं म्हणणं काय मी नको येऊ. मी नको येऊ. हा अरे आज बुधवार आहे. आज असला क्रिकेट विकेटचं हे आणायचं नाही का बुधवार आज. बरोबर बरोबर ना. या काय किती रुपये घेतलं. मॅची अध्यक्ष आमचं काय म्हणतात. मला वाटलं पार्टीचा काय सांगतो की काय. आज नितीनकडे आहे पार्टी. कसली. त्याच्या मुलाचा बर्थडे आहे ना. पार्टी आहे काय याची. गृहप्रवेश झालो त्याची. मुलाचा बर्थडे आहे त्याची. मग गृहप्रवेशी नंतर घेऊया म्हणतं शुक्रवारी. शुक्रवार नंतर रविवारी. बरं ठीक आहे. आज आमचा जरा उरूस पण आहे जायचं आम्हाला. त्या दिवशी काय होता मग. त्या दिवशी झाला तो उरूस. मग आज काय आहे. तर तुम्ही काय जेवण कराच की काय सगळे. सगळीकडे आपल्या बघूचे तर हेच टेमकारीच. लावलंय गाडी. आपला मित्र संतू आपलं आर्टिस्ट राठेवड्याचो. हे बघा परत एक जेसीबी गेलो. डंपर. ट्रॅफिक सकाळपासून भरपूर झाला रे. खूप ट्रॅफिक झाला. तासभर ट्रॅफिक होतं सगळा. मग शक्रो पहिलं आम्ही लहानपणी शाळेत असताना सायकल घेऊन ये शक्रो. आता गाडी घेतला नाही बघा नवीन. एक दे माका कुल्फी तुझ्याकडनं हा फुकट. तर बघूया आता शेखर आपलं कुल्फी कशी करतात. शेखराक लहानपणापासून बघतो आम्ही. बरेचसे आपल्या व्हिडिओमध्ये असतील सबस्क्रायबर. कोण जर ओळखत असतील तर सांगा कोण कोण ओळखत असते. लगेच एका सेकंदात जवळ 30 ते 25 सेकंदामध्ये ही कुल्फी शेखरांनी दिला ना आपल्या. आणि आता किती रुपये आहे. आणि तेव्हा किती होती. तेव्हा 1 रुपये होती. आम्ही मराठी शाळेत असताना 1 रुपये कुल्फी होती. 1 रुपये 2 रुपये 3 रुपये 5 रुपये आता 10 रुपये. हां आता ह्याची किंमत 10 रुपया. मस्त कुल्फी. आता सगळ्यांना पुढे धाडतो. बोला घेतलं नाही. त्याचं 8 दिवसात बोलवलं नाही. काय कोणी दिला मागा तो शर्ट पीस आणि नारळ कोणी दिला विचारते का. दिलंय तुका मग आणि ताटली दिलं ती. तेव्हा भियालेलं केक कापताना होतंय ना काय पुढ्यात. वाटतात माझ्या कॅमेऱ्याच्या पुढे नाही कधी भियानं. मग तकडे घ्या का भियालं. आता दाखवतंय का. मोठा माणूस मला कोणच नाही कारण वाईट वाटतं काय नाही. बघू कोणी होती ना इतक्या केलं तर लोकांनी वावागिरी केली. किती वर्ष आली मात्र तुका. 75 हय सांग नाही तुका मी. हय आपल्या बाजारात किती वर्ष आली तुका. माका 50 वर्ष आहे. बाजारात 50 वर्ष. हो ते सांगतो जाता पुढे. तिका पूर्ण 75 वर्ष आली का. त्या दिवशी तिचा वाढदिवस होतो. 6 जुनात 75 पुढे येतं. पण 6 जुनात. पावसामुळे आम्ही अगाऊ गेलो. हा अगोदर ऍडव्हान्स मध्ये तिने बर्थडे करून घेतला. आणि 6 जूनला तिचा बर्थडे असता. आणि आज लवकर संपवलं. मासे कमी आणलेल्या माश्यात. तिथं रिक्षावाला नाही ना म्हणून. आणि ह्या आजीकडे सुक्या आणल्या ना सगळा. कोणाक चेष्टा करता तुमची.
नक्की माझा काय करतात माका काय मी नाही ती चेष्टा करता तुमची. एकाच देवा घेऊन जा म्हणता, 6 देवा घेऊ नको. ते तुका गप्रो म्हणून सांगतात. किंवा मांडियर घेऊन बसली बघ कशी, नाही तर काय. त्या माशांका मांडियर काय काय घेतलं हा? तू माशांका मांडियर काय काय घेतलं? सगळेच मेले. सगळ्यांचे डेड बॉडी होते. थांबव दाशात इतक्याच घराकडे जाऊन काय करतला? घराकडे कोण हा? बायको होया. घराकडे कोण हा? घराकडे जाते म्हणतो त्यांना ते बायको होया. घराकडे जाऊन काय करतला? किती ही साध्या काकाची बायको. तर मित्रांनो आता बाजार आटापलो सगळे, तरी पण माशांका अजून गर्दी आहे ती बघा तिकडे त्या बाजूक. आणि हे आपले मित्र बसले आहेत सगळे, त्याच्यावर त्यांच्याबरोबर थोडंसं टाइमपास करते. आजची व्हिडिओ कशी होती तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि कुठचे तुमका व्हिडिओ बघूचे ते पण आमका कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा. तर आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय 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 बाय.